नमस्कार, मी अर्चना आरते तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन शोरमा. असं म्हटल्यावर लगेच तुम्हाला सडेल, बापरे ताई, म्हणजे काय चिकन शोरमा करायला आपण काय ती मशीन वगैरे आणायची काय, शोरमा सेंटरला असते तशी, आणि ते चिकन कसं रोस्ट करायचं, कसं ग्रिल करायचं? नो टेन्शन, मी तुम्हाला दाखवणार आहे कसं करायचं. आता वेळ नाही घालवायचा, सुरुवात करूया. तर आपल्याला बनवायचं आहे घरातल्या घरात शोरमा. आपल्याला बाहेर जाऊन शोरमा खायला नको. तर त्याच्यासाठी काय करायचं, सुरुवातीला आपण इकडे मी घेतले पाव किलो चिकन आणि ते बोनलेस घेतले आणि त्याचे असे मोठे मोठे पीसेस करून घेतलेले. त्याला आपण आता सगळे मसाले लावणार आहेत. इकडे मी घेतले गरम मसाला 1 टीस्पून आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट आहे 1 टीस्पून. त्यानंतर लाल मिरची पावडर आहे साधारण 1 टीस्पून. त्यानंतर मीठ चवीप्रमाणे. 1 टेबलस्पून फ्रेश क्रीम घेतले आपण इकडे, आणि ते घातल्यावरती आपण सगळं व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. आणि आता हे मिक्स केलेलं आहे. आता आपण गॅस सुरू करूया. हे दीड काढूया आणि यात थोडंसं तेल घालणार आहे, कारण ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये फ्रेश क्रीम घातलेलं आहे. त्यामुळे आपण 1 टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम वगैरे होऊन द्यायची काही आवश्यकता नाही आहे. आता त्यात आपण घालूया हे चिकन. ह्याला आपण मॅरिनेशनची वगैरे काही आवश्यकता नाही आहे, असंच घालायचं आहे. आणि आता हे आपण थोडंसं मिक्स करूया. तेल घातलं होतं त्यामुळे. आणि ह्याच्यावर झाकण देऊया आणि हे असंच होऊन द्यायचं आहे. चिकन बोनलेस आहे, पटकन शिजणार आहे, तरी पण 10 मिनटं लागतील. मध्ये मध्ये लक्ष द्यायचं आहे. तर आता आपण ह्याच्यावर झाकण देऊया. आणि आता आपण काय करूया, हे जे भांडं आहे ते इकडे घेऊया. ह्याच्यावर तवा ठेवूया. गॅस कमी करायचा आहे आणि इथूनचा गॅस सुरू करायचा आहे. शोरमाच्या रोट्या असतात, खूप जाड्या असतात, त्या सगळ्यांनाच आवडतं असं नाही, आणि तो एक खाल्ला की आपला भरपूर पोट भरतं. तर आपण काय करायचं आहे, घरामध्येच ह्याच्या रोट्या बनवायच्या. म्हणजे आपण काय करायचं, अर्धा मैदा घ्यायचा, अर्धं गव्हाचं पीठ घ्यायचं, थोडंसं कडकडीत त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून मोहन टाकायचं आणि ते छानपैकी मळून घ्यायचं. आणि आता हे बघा, हे मी ऑलरेडी मळून घेतलेलं आहे आणि असं सॉफ्ट मळायचं आहे. अगदी घट्ट पुऱ्यांसारखं मळायचं नाही आहे. तर आपण ह्याची अशी आणि मोठी गोळी करायची आणि ती आता आपण लाटून घेऊया. आणि अशा मी 2-3 करून ठेवते. ही आता पोळी लाटून झालेली आहे आणि आता आपण ही तव्यावर टाकून शेकून घेऊया. आणि अशाच प्रकारे आपण बाकीच्या अजून पण 2 पोळ्या करून घेऊया. बघूया चिकन कुठपर्यंत होत आलेलं आहे. त्याला पलटी करून घेऊया. ते शिजतं हळूहळू. त्याला असा छानपैकी जो ब्राऊन कलर आहे तसाच यायला पाहिजे. आता ही झालेली ही काढून घेऊया. ही पण पोळी झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. बघूया चिकन शिजलंय का. येस, चिकन बघा शिजलेलं आहे व्यवस्थित. आपल्याला ह्याचं शेड्स करायचं आहे. त्यामुळे आता आपण गॅस बंद करूया आणि थंड होईपर्यंत वाट बघूया. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड होऊन द्यायचं ह्याला. हे थंड झालेलं आहे. आता आपण ह्याच्या शेड्स करूया. आता आपण लांबा चिरलेला कांदा घेऊया. मी इकडे 1.5 कांदा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण घालूया थोडीशी मिरची पावडर, मीठ थोडंसं, कारण आपण इकडे चीज घालतोय. तुम्ही म्हणाल शोरमामध्ये कुठे चीज असतं. मला आवडतं म्हणून मी चीज घालणार आहे. तुम्हाला नसेल आवडत तुम्ही नका घालू. आता आपण हे हाताने मिक्स करूया. म्हणजे छान असं त्या कांद्याला लागेल व्यवस्थित. ॲक्च्युली मी चमचा घेणार होती, पण चमच्याने काय बरोबर होणार नाही. ते असं छान असं मिक्स झालं पाहिजे. आता आपण हे बाजूला ठेवूया. इथे मी मियोनीज घेतलेलं आहे, पण जर तुम्हाला मियोनीज नसेल घ्यायचं तर फ्रेश क्रीम घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चीज किसून घालायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी काळी मिरी घालायची पावडर, की ते तुम्ही लावलं तरीही चालते. पण मी ह्याला मियोनीज लावणार आहे, कारण एक छान चव येते. आणि मस्तपैकी आपली अशी मस्त पातळ पोळी आहे, जाड बिलकुल नाही आहे. आता ह्याच्यावर आपण घालूया कांदा. त्यानंतर थोडंसं चीज किसूया. नंतर हे शेड्स असे भरपूर घालायचे छानपैकी. ह्याच्यावर पुन्हा थोडासा कांदा आणि पुन्हा थोडंसं चीज किसायचं.
आणि आता ह्याचा रोल करायचा आहे. आणि आता आपण हा ठेवायचा आहे आणि त्याला बटर पेपरमध्ये नंतर रॅप करायचं आहे. आणि हा पण आपण ठेवूया. आणि आता ही प्लेट इकडे ठेवूया आणि आता घेऊया हा पेपर. अशा प्रकारे आपण त्याला फोल्ड करायचं आहे. चिकन शोरमा तयार आहे. आता तुम्हाला कुठेही मार्केटात जाऊन मुद्दामून बाहेर जाऊन हे स्ट्रीट फूड खायची गरज नाही आहे. घरी बनवा आणि खा. खूप मजा येते आणि मला कमेंट्समध्ये कळवा. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला आणि पाहत राहायचं आहे रुचकर मेजवानी.